निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा. कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य. श्रावण विशेष, जाऊ देवाची आगावा. नमस्कार. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणचा लाईव्हच्या जाऊ देवाची या गावा या विशेष कार्यक्रमामध्ये मी विनायक गवस आपलं स्वागत करतो. सावंतवाडी शहरातलं हे गणपती मंदिर, दैवज्ञ मंदिर आपण पाहणार आहोत. या दैवज्ञ मंदिराचा नेमका इतिहास काय हे आपण जाणून घेणार आहोत. कारण सुमारे अगदी 30-35 वर्ष जुनं असं हे मंदिर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. अगदी गणेश चतुर्थी असेल, विनायक चतुर्थी असेल आणि गणेशोत्सव असेल, या सगळ्याच काळामध्ये विविध उत्सव, विविध आराधना, होम हवन हे या मंदिरात होताना पाहायला मिळतं. या संपूर्णच माहितीबद्दल आणि इथे कुठले कुठले कार्यक्रम होतात या सगळ्याचीच माहिती इथल्या पुरोहितांकडनं आपण घेणार आहोत. या दैवज्ञ गणपती मंदिरात आपण आहोत. शहरातलं असं एक गणपतीचं एक मोठं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. कारेकर भटजी आपल्यासोबत आहेत. गेली अनेक वर्ष हे भटजी इथे देवाची पूजा अर्चा करतात, अभिषेक करतात. भटजी, काय सांगाल, किती वर्ष तुम्ही या देवळामध्ये गणपतीची सेवा करता? मंदिर जुनं मंदिर जे होते, घरकुल कसं गेलं आहे ते पाडल्यानंतर त्याने एक दुसरं मंदिर बांधलं, ते सांगायला उभा करून ठेवला, गाभारा अर्धवट करून. तिथून सुरुवात केली. हे साल दिसत आहे ते बघा, तुम्हाला दिसलं आहे का? त्या सालापासून मी आतापर्यंत सुरुवात केली. ते शेवट क्रमवर म्हणजे 5-5 वर्ष, 10-10 वर्ष अर्धा बांधत गेले आणि ह्या आज 5-10 वर्षात हे पुरं बांधलं गेलं. त्यावेळी त्यांनी लग्नकार्य भाग सुरू केला. अगदी तिथं आजपर्यंत हे सगळं कार्यभाग सुरू होत गेलं. ते आतापर्यंत सगळं इथपर्यंत होत गेलं. आपल्यासोबत दत्तात्रय राऊळ हे पण एक गणेश भक्त आहेत. खूप मोठा उत्साह असतो गणपतीचा इथे. अगदी विनायक चतुर्थी असेल, संकष्टी चतुर्थी असेल आणि अंगारकीच्या वेळी किंवा गणपती चतुर्थीच्या वेळी मोठा उत्साह असतो. हे उत्सव इथे कसे होतात आणि काय सांगाल? एकंदरीतच किती वर्ष, म्हणजे 90 सालात या मंदिराची स्थापना झाली असं पुरोहितांनी सांगितलं का? पूर्वी ते मंदिर लहान होतं ना, आता ते सुधारणा झाली आहे. त्याच्यापासून हे पुरे जुने आहेत पुरे. त्याच्यानंतर कार्यक्रम दरवेळी ह्याच्यापर्यंत चालू असतात त्यांचे. गणेश 3 दिवस चालू असतो कार्यक्रम. आणि अथर्व म्हणून एक प्रोग्राम आहे त्यांचा, तो दर रविवारी चालू असतो. तो 82 चालू केला त्यांनी. अथर्व आत्तापर्यंत चालू असतो दर रविवारी. अनेक जे गणपतीचे भक्त आहेत ते इथे संकष्टी चतुर्थीला नतमस्तक होतात आणि जागृत असा हा गणपती आहे. म्हणजे विद्येकलेचा देवता आहे. त्याच्यामुळे अगदी अबालवृद्ध येऊन इथे देवाला जी काही फूल असेल किंवा नारळ असेल अर्पण करताना आपल्याला पाहायला मिळतात. तुमचा एखादा या गणपतीबद्दलचा अनुभव सांगाल का? मी जवळजवळ 35 वर्ष याला गणपती फुल घालतो आहे, पण मला सगळं मिळालं आहे. जवळजवळ 35 वर्ष झाली. माझी फुलं मी कायम असतात. असे अनेक भक्त येतात आणि हे करून जातात. नक्की. आता गणेश चतुर्थी हा सण अगदी काही दिवसांवर आलेला आहे आणि प्रत्येक कोकणातल्या घराघरामध्ये मोठा उत्साह होतो. या मंदिरामधला उत्साह नेमका कसा असतो? त्या मंदिराचा उत्सव म्हणजे 3 दिवस कार्यक्रम चालू असतो त्यांचा. तिसऱ्या दिवशी ते लिलाव करतात आणि नंतर मग शेवट महाप्रसाद घालतात सगळ्यांना आणि मग ते सांगतापुरी करतात दरवर्षी. नक्कीच आपण पाहतोय तर गणपतीचं, गणेशाचं असं हे दैवज्ञ मंदिर सावंतवाडीच्या जुना बाजार इथं हे दिसून येतं आणि बाप्पाची मूर्तीसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. अगदी या दैवज्ञ मंदिरामध्ये संकष्टी असेल, चतुर्थी असेल, विनायक चतुर्थी असेल, या सगळ्याच दिवशी मोठा उत्साह पाहायला मिळतो. अगदी शहरासह आजूबाजूच्या गावातले लोकसुद्धा भक्तिभावानं या ठिकाणी येतात. मोठे उत्साह या देवळामध्ये होताना पाहायला मिळतात. कॅमेरामन साहिल बागवेसह विनायक गवस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी.
निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा. कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य. श्रावण विशेष. जाऊ देवाची या गावा.